ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿನ ಸಾದರ ಕೊರ್ಚೆ ಕೊಂಕಣಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸ ಅದಿ ವಿಶೇಷ ಸಂದರ್ಶನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕದುಂ ಸಕ್ಕಡಂಕೆ ಮೆಗಲ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರ ಆಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ಭಟ್ ಆಜಿ ಅಮ್ಮಿ ಸಕ್ಕಡ ಕೊಂಕಣಿ ಲೋಗು ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸ ಆಚರಣೆ ಕರ್ತಾ ಸಚಿ ಜಲ್ಲಾರಿ ಐಚ ಯುವ ಪೀಳಿಗೆಂಕ ಜವ ಮಸ್ತ್ ಜನ ಕೊಂಕಣಿ ಲೋಕಾಂಕ ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸಾಚೆ ಮಹತ್ವ ಗೊತ್ತ ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸಾಚೆ ಮಹತ್ವ ತುಮ್ಕಾ ತಿಳಿಸುಕ ಮಾತ್ನಿ ಆಜಿ ಅಮ್ಕ ಕೊಂಕಣಿಂತು ಅಟ್ವೆ ಪರಿಚ್ಛೇದಾಂತು ಸ್ಥಾನಮಾನ ಮೆಳ್ಕ ಮುಂಜಲ್ಲರಿ ಕೊಂಕಣಿ ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸ ಏಕ್ ಸಂತೋಷಾರಿ ಆಚರಣೆ ಕೋರ್ಕಾ ಮುಂಜಲ್ಲರಿ ಹಜ್ಜಿ ಮಕ್ಷಿ ಅನೇಕ ಜನಲ ತ್ಯಾಗಸ ಅನೇಕ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಗತಿರ ಚಲಲ್ತಸಲ ಹೋರಾಟಸ ಚಳುವಳಿಯಸ ಹಜಾರ್ ಹಜಾರ್ ಜನನ ತಂಗೆಲೆ ವೈಯಕ್ತಿಕ ಜೀವನಾಂತುಲೆ ಅಮೂಲ್ಯ ಸಮಯದವರ್ನು ಕೊಂಕಣಿ ಭಾಷಾ ಒರೋಕ ಒಡ್ಡಕ ಮಳಲ್ಕತಿರ್ ಜವನು ಮಸ್ತ ಪ್ರಯತ್ನ ಕೆಲ್ತಾ ಸಚಿ ಅಜ್ಜಿ ಪುಡೆ ಕಿತ್ಲಿಕಿ ಜನನ ಪ್ರಯತ್ನ ಕೆಲ್ಲಲೆ ಏಕ ತ್ಯಾಗಾಚೆ ಪ್ರತಿಫಲ ಜವನು ಆಜಿ ಅಮ್ಮಿ ಕೊಂಕಣಿ ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸ್ ಮನು ಅಧಿಕೃತ ಜವನು ಏಕ ಆಚರಣೆ ಕರ್ತಾರ ಸಚಿ ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜವಚ ಬಸಿ ಮಳ ಪ್ರಾರಂಭ ಜವಚ ಬಸಿ ಪುಡೇಚಿ ಕೋಣ ಪುರೆ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಕ ವಡ್ಡೋಕ ಏಕ ವರೋಕ ಮಳಲ್ ಕತಿರ ಜವನು ತಂಗಿಲೇಕ ತ್ಯಾಗ ಜೀವನ ಸಮರ್ಪಣೆ ಕೆಲ್ಲಲ ಸ ತಂಕ ಪ್ರತಿ ಅಕಳಂಕ ಅವ ನಾವು ಕಾಣು ಆಜಿ ಬಹುಶಃ ಸಂಗು ಜಾಯಿಷ್ ನೈತಮಳಾರಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಜವನು ಪರೋಕ್ಷ ಜವನು ಹಜಾರ್ ಹಜಾರ್ ಜನನ ಭಾಷೆ ಗತಿರ ತ್ಯಾಗ ಕೆಲ್ಲಲ ಸ ಅಮ್ಗೆಲೆ ಆವೈ ಭಾಸದಿ ಪ್ರಥಮ ಜವನಿಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭ ಕೊರ್ಚಿ ಬಸ್ ಪುಡೆ ಸಕ್ಕಡ ತ್ಯಾಗ ಜೀವನ ಸಮರ್ಪಣೆ ಕೆಲ್ಲಲ ಅಮ್ಗೆಲೆ ಭಾಷೆ ಗತಿರ ಜೀವನ ಅಮೂಲ್ಯ ಜವನ ಶಿಲ್ಲೆ ಜೀವನಾಚೆ ಏಕ ಅಂಶು ದಿಲಾಲ್ ಕತಿರ ತಂಗ ಸಕ್ಕಡಂಕೈ ಶತಶತ ನಮನ ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಾಚೆ ಪ್ರಾರಂಭಾಚಾರ್ಯ ಅವನ ತಿತ್ತಾರಸ್ ತಶಿಜಿ ಆಜಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏಕ ಸಂದರ್ಶನ ಪ್ರಾರಂಭ ಕೊರ್ಚಿ ಬಸಿ ಪುಡೆ ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಹಜಿ ವಿಷಯಾರಿ ಸಂಚಿ ಮುಂಜಲರಿ ಅಧಿಕೃತ ಜಾವನು ಎಕುಣವೀಸ ಪಂಚಾನ್ನವ ಮಳರಿ 1995 ಅಂತು ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಅಧಿಕೃತ ಜಾವನು ಪ್ರಾರಂಭ ಜಲ್ಲೆ ಹಜಿ ನಂತರ ಕಿತ್ಲಿಕಿ ಜನನ ತೇ ಏಕ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸಪುರ ಏಕೆ ಸಾಂದೇಶ ಪುರ ಸರ್ವ ರಿಜಿಸ್ಟ್ರಾರ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗಾನ ಏಕ ಕೊಂಕಣಿ ಅಕಾಡೆಮಿ ಮಳಲ್ ರಥ ಚಂದಾಯಿರಿ ಚೋಲ್ನಾಳಲಸ್ ಅತ್ತಾಚೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಲ್ಯಾಗ್ ಧರ್ಲಿ ಮುಂಜಲರಿ ಒಟ್ಟು 10 ಜನ ಅಧ್ಯಕ್ಷನ ಹಂತು ಸೇವಕೆಲ್ಲ ಎದ್ದೋಳು ಪರ್ಯಂತ ಪ್ರಥಮ ಜಾವನು 1995 ಆನಂತರ ಬಿಜೆಪಿ ಸಲ್ದಾನ ಹನ್ನಿ ಪ್ರಥಮ ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿಚೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಜಾವನ ಶಿಲೇಚಿ ಹಜಿ ನಂತರ ಬಿ ವಿ ಬಾಳಿಗ ತದನಂತರ ಬಸ್ತಿ ವಾಮನ್ಷಣೆ ಮೋನ್ಸಿ ಅಲೆಕ್ಸಾಂಡರ್ ಎಫ್ ಡಿಸೋಜಾ ಎರಿಕ್ ಒಜಾರಿಯೋ ಕುಂದಾಪುರ್ ನಾರಾಯಣ ಖಾರ್ವಿ ಕಾಸರಗೋಡು ಚಿನ್ನ ರಾಯ್ ಕ್ಯಾಸ್ತಲಿನೋ ಆರ್ ಪಿ ನಾಯಕ ತಶಿಚಿ ಅತ್ತ ಪ್ರಸ್ತುತ ಡಾಕ್ಟರ್ ಜಗದೀಶ್ ಪೈ ಹನ್ನಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಜಾವನು ಸೇವ ಕರ್ತಾರ ಸಚಿ ಅಶಿಚಿ ಹಂಗೆ ಲೋಟು ಅನೇಕ ಜನ ಅಮ್ಗೆಲ್ ತಸಲ ಸಾಂದೆ ಮಣ ಅವೈ ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಚಾವ ಸಾಂದು ಜವನಸ್ ಅಮ್ಮಿ ಏಕ ಕೊಂಕಣಿ ಅಕಾಡೆಮಿ ಚ ಪೂಡೆ ಕಸ ಏಕ ಮಲ್ಗಣೆನ ಹಜ್ಜಿಗದಿರ ತ್ಯಾಗ ಕೆಲ್ಲಾಕಿ ಕಂಚಿ ಕಾರ್ಯಾನಿಯ ಉದ್ದೇಶ ಕಂಚಿ ಉದ್ದೇಶಾನಿಯ ಪ್ರಾರಂಭ ಕೆಲ್ಲಾಕಿತೆ ಉದ್ದೇಶ ಈಡೇರಿ ಸೂಚಕತಿರ ಅಮ್ಮಿ ಸರ್ವ ಅತ್ತ ಜಲಾರಿ ಪ್ರಯತ್ನ ಕರ್ತಾರ ಸಚಿ ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜವಚ ಬಸ್ ಪುಡೆ ಐಚೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಕೊಂಕಣಿ ಮಾನ್ಯತಾ ದಿವಸ ವಿಷಯರಿ ಅತ್ತಾಚೆ ಅಮ್ಗೆಲ ಅಧ್ಯಕ್ಷ ಜವನಶಿಲೆ ಡಾಕ್ಟರ್ ಜಗದೀಶ್ ಪೈ ಹನ್ನೇಕ ವಿಡಿಯೋ ಸಂದೇಶ ತುಂಬಲ್ ಕತಿರ ಏಕ ಸಂದೇಶ ದಿಲ್ಲಲ ಸ ಕಸ ಸಂಗ್ಲ ಪಳಯಾಜಿ 2020 ಮಾರ್ಚ್ 17 ತಾರೀಕೆಗೆ ಗೋವಾಚೆ ಎಂ ಪಿ ಜವನಶಿಲ ವಿನಯ ದಿನು ತುಂಡಲ್ಕರ್ ಮಳಲ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ವಿತರಿ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ನುಲ್ಲೇಲು ತಾನು ಕಂಚಿ ಭಾಷೆ ಉಲ್ಲೇತಾಮನು ವರ್ಲಲ್ ಮೆಂಬರ್ಸ್ ಸುರೇ ಕೇಳಿ ಕಡೆಯ ತಾನೇಂಚಿ ತಗಲುಲ್ಲು ಅಂಜತ್ತರಿ ಮಳಲು ಆ ಮಾತು ಉಲ್ಲೇಲ ಭಾಷೆ ಕಂಚಿ ಮಳರಿ ಜಗತ್ತಾಚೆ ಪ್ರಾಚೀನ ಭಾಷೆ ಜವನ ಶಿಲೆ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷಾ ಮಳ ಅಶಿ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ ಬಿತರಿ ಪ್ರಪ್ರಥಮ ಜವನು ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ಉಲ್ಲನು ವಿನಯದಿನ ತೆಂಡೂಲ್ಕರ್ ಅನೇಕ ಇತಿಹಾಸ ನಿರ್ಮಾಣ ಕೆಲ ಆಜ ಅಮ್ಗೆಲ್ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ಜಗತ್ ಅಮ್ಗೆಲ್ ದೇಶ ಬಿತರಿ ಏಕ ಅಧಿಕೃತ ಭಾಷಾ 1992 ಆಗಸ್ಟ್ 20 ತಾರೀಕೆಗೆ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರನ ಸಂವಿಧಾನದ 8ನೇ ಪರಿಚಯದ ಬಿದೆ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ಸೇರಿಸಿಲಿ ತಾಲಿಮಿತ ಆಜಿ ಅಮ್ಗೆ ದೇಶ 22 ಅಧಿಕೃತ ಭಾಷೆ ಬಿದ್ರೆ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ಏಕ ಭಾಷಾ ಆಜಿ ಅಮ್ಗೆ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆನ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಬಿದ್ರೆ ಉಲ್ಲೋಯೇತ ಆಮೇಲೆ ರೂಪಾಯಿ ನೋಟ್ ಅಂತ ಪೊಳೋಯೇತ ಏ
अधिकृत भाषे तोबते आगोस्ट इपत् तारीख जल्लिमित आम आगोस्ट इपत् तारीख दिवस कोंकणी मान्यता दिवस आचरण करते कोंकणी मान्यते मन अशी नुस्ती मेली कोंकणी भाषे एक पुरातन भाषा कोंकणी भाषे एक सनातन भाषा कोंकणी भाषे एक प्रबुद्ध भाषा कोंकणी भाषा कोंकणी भाषे एक साहित्यिक भाषा जल्लिमित मान्यते दिले सरकार कोंकणी भाषा साहित्यिक भाषा मानल निमित्ताची केंद्र सरकार सुमार एक 42 वर्ष दुकुनु कोंकणी साहित्य प्रशस्ति दिता असते रवींद्र खेळकर मानल मनशाक साहित्यिक कोंकणी साहित्यिक कोंकणी साहित्य कृतिरची ज्ञानपीठ प्रशस्ति मिळलेली असे असेल एक पुरातन जावन आशिले सनातन जावन आशिले प्रबुद्ध जावन आशिले साहित्यिक भाषा कोंकणी भाषा उरोका वड्डोका मानल कृतिर कर्नाटक सरकार 1994 अंत कोंकणी साहित्य अकाडमी प्रारंभ केले सुमार 26 वर्षगुनु अकाडमी कोंकणी भाषे कृतिर कोंकणी संस्कृति कृतिर कोंकणी साहित्य कृतिर निरंतर जाऊन काम करता असे केवल आमगे अकाडमी मात नाही आमगे कोंकणी समाज भीतर मस्त संघ संस्था असं कोंकणी कृतिर काम करचे आता आमगेले मंगळूर विश्वविद्यालयाचे कोंकणी अध्ययनपीठ त्यांनी कोंकणी कितीतरी काम करतात हे काम बरी आमगेले एक कोंकणी अध्ययनपीठ जो कोंकणी साहित्य अकॅडमी मात्र करची नाही समाज पुरा कोंकणी समाज पुरा जन प्रयत्न केले हे कोंकणी साहित्य भाषा वडोचे जाता आजी आमगेले जगत्यांतू 13 दशलक्ष कोंकणी भाषेचे असते जेला आता दिवस गेले तशी कोंकणी भाषा उलयता लोकगुण झाला त्यानिमित्त हा कोंकणी समाजाच्या लागी कोंकणी मातृभाषेच्या लागी विनंती कसं करचे म्हणरी तुम्ही बाहेर व्यवहारक खंची जायला भाषेने उलया ज्याला घरा भीतरी चिरडवा लागी कोंकणी भाषेने उलया ती म्हणून इथं म्हणरी भाई या कोंकणी भाषा ओढोचे ओरोचे पुरे आमगेले चिरडवाल हाता अस नेक्स्ट जनरेशन हाता अस त्यानिमित्त आमगेले चिरडवाक नेक्स्ट जनरेशनक कोंकणी भाषेची गोत ना म्हणजे लरी ही भाषा ओढोचे जायना त्यानिमित्त आम्ही पुरा कोंकणी समाजाच्या लगी कोंकणी मातृभाषेला विनंती कसं म्हणारी कनिष्ठ पक्ष तुम्ही घरा भीतर कोंकणी भाषा उलया कोंकणी भाषा ओढोचा एक पिरु प्रयत्न करा म्हणून सांगू मिगेले दोन उत्तर रबेता जय कोंकणी सणाची चुटुकू झाला रिवॉर्डना भारीक अर्थपूर्ण जावन आशिले उत्तर सांगील तसले प्रस्तुत कोंकणी साहित्य अकादमी अध्यक्ष जावन आशिले डॉक्टर जगदीश पै हांकां अनंतानंत धन्यवाद तशीची हांव तवळी सांगले अनेक अध्यक्ष लोटो सांदे काम करता सच अकाडमीन तो सांदेले हाँ तंगेल परिचय दिवच बशी तन्नीची एक वीडियो मुखांतर ये कोरोना महामारी वाले तुम गोतस येवचाक प्रत्यक्ष जन येवचाक अनानुकूलस जलरी वीडियो मुखांतर तन्नी एक चुटुको तंगेले एक परिचय दिलालस प्रति एक सांदेले परिचय तुम गेले द्राग पूरा जन नमस्कार हाँ कुंदा पर नारायण खारी कोंकणी साहित्य अकादमी आदले अध्यक्ष जावन आसले आता कोंकणी साहित्य अकादमीचे सांदो जावन आसले नमस्कार हाँ सुरेंद्र वी पालनकर मूलतः अंकोला हाई ऊर्चे हुबळींत 2019-20 कोंकणी अकादमी मेंबर जागेन कार्यनिर्वकर्ते आसा मागिले वृत्ती मॅजिक शो आणि शॅडो प्ले आर्टिस्ट हांव खूप कार्यक्रम दिलाची दितो आसा धन्यवाद समेश संघ नमस्कार हांव कॅन्यूट जीवन पिंटो कॅन्यूट केला राय म्हणून कोंकणींत वावरकर आसा कर्नाटका कोंकणी साहित्य अकादमीक हांव एक नेमक संदो जावन आसा आणि म्हजेच माध्यम संस्था आसा न्यूज कर्नाटका म्हणून असे ऑपरेशन्स आणि मार्केटिंग हांव पळोवन आसा नमस्कार हांव नवीन नायक म्हणून कर्नाटका कोंकणी साहित्य अकादमीचे मेंबर जावन 2019 अपॉइंट झालेलो थंय दाखोवन कोंकणी खातीर काम करता आसा हांव वृत्तींत एक सॉफ्टवेअर कंपनी ओनर जावन आसा नमस्कार नमस्कार हांव नीलावर भास्कर नायक दावणगेरेच्याचे 2019 हांव कोंकणी साहित्य अकादमीचे सदस्य जावन नेमक जावन आसा हव्यासी जावन हांव यक्षगान आणि साहित्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे भागी जावन आसा
मेगे नाम अरुण जी शेट मंगलूर कर्नाटक कोंकणी साहित्य अकाडमी चो सांद जावन प्रस्तुत जवाबदारी निर्वहण करता नमस्कार नमस्कार हाँ साणूर नरसिंह कामत मुणु कर्नाटक कोंकणी साहित्य अकाडमी चे सांदो म्हळ्यार सदस्य कोंकणी मान्यता दिवसाचे शुभाशय देश विदेशांतू आसूचे कोंकणी भाषीक लोकांक कोंकणी मान्यता दिवसाचे शुभाशय सांगतस सर्वांक नमस्कार म्हगेलें नांव चिदानंद हरी भंडारी उत्तर कन्नड जिल्ला कुमटा तालुक कागल ग्रामाचो हांव वृत्तीन शिक्षक आसा प्रस्तुत कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमीचे सांदो आसा नमस्कार नमस्कार म्हगेलें नांव गुरुमुर्ती वी शेट हार्सिकट्टा हांव वृत्तींतो शुभम करोती मैत्रेय गुरुकुला आनी विवेकानंद गुरुकुला हाजे प्रिंसिपल जावन काम करता आसा गगन एज्युकेशन फाउंडेशन हाजे फाउंडर जावन काम करता आसा 2019 सालाचे कोंकणी साहित्य अकादमीचे मेंबर जावन आसा नमस्कार हांव प्रमोद शेट बेळगांव भितर उरता बिजनेसमॅन आसा आनी हांव 2019 कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमीचो मेंबर आसा नमस्कार म्हगेलें नांव गोपाल कृष्ण भट्ट हांव मंगळूरांत आसचें वृत्तींत हांव पुरोहीत म्हळ्यार वैदीक जावन आसा तशीच 2019 सालांतल्यान हांव कर्नाटक राज्य कोंकणी साहित्य अकादमीचे मेंबर जावन आसा नमस्कार नमस्कार पूर्णिमा सुरेश कवयत्री आनी रंगभूमी अभिनेत्री जावन आसा 2019 कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमीचे मेंबर जावन आयके जावन आसा नमस्कार नमस्कार हांव डॉक्टर वसंत बांदेकर सदाशिवगड कारवारचो हांव मिमिकरी आर्टिस्ट जावन आसा चतुर्भाषा कलाकार जावन घेवन कार्यक्रम दिते आसा त्याच प्रमाणे 2019-21 पर्यंत आतां हांव अकादमीचो कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमी मेंबर जावन आसा परिचय दिलेले सकड आमगेले सांद्यांक धन्यवाद तवळी हांव सांगिल्ले प्रकार आजी कोंकणी राष्ट्रीय मान्यता दिवस हे दिवस आमी आचरण कोरका म्हण जाल्यार संभ्रमारे आचरण कोरका म्हण जाल्यार हाजी एक महत्व कळ्ळारी आनीक भायर लायक न्हय वा तुमकां सगळ्यांक एक गोत्त आसा पुरो जाल्यार मस्त जनां आमगेले यंगस्टर्स ना मस्त लोकांक गोत ना आजी कसल्या मान्यता दिवसा करता आसा म्हूण सांगून हाजी मातशी कितली होराट जाल्ला कितली चळवळी जाल्ला तुमी आयच्या कार्यक्रमांतू त्या विशयारी समजून घेवचार आसा तशी आजी संदर्शनांतू मान्यता दिवस मात न्ही कोंकणी 8 परिच्छेदांतू सर्वलाल विशयू तशीची कोंकणी भाशाचे उगम कशी जाल्ले कोंकणी भाषा कशी वाडून आयले कोंकणी भाशीक म्हूण कोण आसा की तांणी आमगेले देशा दिलेले एक सेवेचे एक स्वल्प उदाहरण आसचें पुरो कोंकणी क्षेत्रांत म्हळ्यार साहित्य क्षेत्रांतू विंगड विंगड क्षेत्रांतू आमगेले कोंकणी लोकांक दिलेले तसले सेवेचे स्वल्प तुमकां माहिती आमी दिवच्याक प्रयत्न करताची हे पुरे विशय उलोवपाक जाल्यार आमकां एक चांग माहिती गोत्तिशिल्लो तशी कोंकणी खातीर बरें एक सेव केलां तसले एक व्यक्ती जावपाक जाता त्या व्यक्ती आमी एक आयक केलेले आमकां सुरेक मनांत येयले व्यक्ती तांकां एक सांगतना आनी प्रितीन जायत हांव येता म्हूण सांगलां त्या व्यक्ती बद्दल सांगता म्हूण जाल्यार हांणी कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमीचे फुडले अध्यक्ष जावन आशिल्ल्याची अनेक विशय कसो म्हळ्यार 36 इयर्स तुलान कोंकणी खातीर फुल्ल टायम सगळे पूर्णावधी दिवन कोंकणी भाषा खातीर सेव करता अशें तसले एक व्यक्ती आसा म्हळ्यार आमकां भारी एक खुशीचे आनी एक हेम्मेचे एक विचारूय वय अनेक विचार सांगता म्हण जाल्यार कलांगण म्हूण हांगा मंगळूरांत एक कोंकणी केंद्र आसा ताजे गुरखार जावन आसाची मांड सोबाणाचे एक संस्थेचे गुरखार जावन आसाची मात्र जागतीक मट्टांत कोंकणी लोकांक ओट्टू करून विश्व कोंकणी संमेलन केलेले एक रुवारी म्हळ्यार प्रमुख व्यक्ती म्हूण सांगल्यार भौशा चूक जायस ना तुमकां आतां अंदाज आयला म्हूण लेखता खंडितय वय आमगेले तुमगेले मोगाचे एरिक ओझारियो माम आमगेलो टसाची हांगा हांव कार्यक्रमाक प्रितीन स्वागत करता देव बरें करूं गोपी माम तशीची मस्त विचार उलोवचार आसा एरिक माम आजी कोंकणी राष्ट्रीय मान्यता दिवस हे दिवस येवका म्हूण जाल्यार हाजी मातशी कितली की एक परिश्रम आसा
त्या परिश्रम म्हणजे कितले की जण आता मी बोशान तो एक घंट्या प्रोग्रामान तो पोर जनाल नाव सांगचे असाध्य आणि खोडेले नाव विसरून गेल्यार कष्ट येतात म्हणजे तितले जनाल एक प्रत्यक्षिकी परोक्षिकी सहकारा निमित्ता एक संतोष दिवस आम्ही पळयता असाजी हे मान्यता विचारा येवचे बशे पुढे एक सण आमगेले वीक्षकांक कोंकणी भाषेचे एक सणाचे एक परिचय दिवका म्हणून जाल्यार कोंकणी भाषा आज एक उगम कशी जाल्ल्या म्हणून तुमगेले प्रकार ताजे भशेन पुढे एरिक माम हांव निम्मीनांतलो भौश चुकी जाता हांव सांगून आसा पुरो तुमकां 36 इयर्स कोंकणी भाशा सेव करता आसा म्हणून जाल्यार तुमगेले बद्दल एक दोन उतरां तुमगेले परिचय पुरजाण आसा जाल्यार परिचय नातिल्ल्यांक एक दोन उतरां तुमगेले विशय सांगता तद नंतर आमी कोंकणी भाशे विशय निमून घेता या हांव एक कोंकणीचो पुरत्याव देसो कार्यकर्तो गेले त्या 37 वर्सां जावन हांव एक कार्यकर्तो अनुभव आसा हांव एक संगीत रचता कंपोजर म्युजीक कंपोजर हांव एक सादारण 1000 कोंकणी पदांक ताळे बसयल्यात आनी 800 वयर हांवें कार्यक्रम दिल्यात देशांत आनी विदेशांत हांव कोंकणी खातीर गांवान गांव भोंवला देशांत विदेशांत भोंवला भोंवडेर भारतभर भोंवला भोंवडी म्हळ्यार कोंकणीचो बावटो घेवनूच आमी भोंवडी केल्ली आनी कोंकणीची जागृती भारतांत सगळ्या कोंकणी लोकां मदें उठोवचें आमी प्रयत्न केल्लें ताचो मुखेली हांव आसलो आतां हांव कलांगणांत सेवा अनेक कलांगणांत जाल्ला अनेक असं म्हणून आम्ही केलं तुम्ही बँका उद्योगी जाऊन आशिल्ले होय हांव कर्नाटका बँकांत 14 वर्सां सर्विसर आलो त्या उपरांत त्या काळार हांव ट्रेड युनियन मुवमेंटान दिल्लोसो बळ आसलो म्हजे काळीज ते आसले म्हजे बँकाच्या कामान आसले सो तांणी बरो कस पळोवन म्हाका भायर लोटलो हांवें पाटी घेवन पळयलें ना हांव कितलेशा जाणां खातीर हांवें लेबर केसीस फायट केल्यात म्हजी केस हांव फायट करूं ना कित्याक म्हणल्यार म्हाका तें काम नाका आसलें भायर आयलो भायर येवन कोंकणीच्या कामार पडलो म्हजो कोंकणी गुरू चाफ्राटे कोस्टा चाफ्राटे कोस्टा एक महान कवी आज ताची कविता गोंयांत भुरग्यांक शाळांनी शिकयतात ताका केंद्र साहित्य अकादमी पुरस्कारय लाभल्या तो बरो नाटककार बरो उलोवपी कोंकणीचो मोग ताच्या काळजांत आसलो तो म्हजो कोंकणी गुरू आनी ताणें केन्नाय म्हणचें आसलें ना ना मंगळूरचोच तांचे घर हो मंदिरांत आसलें तो केन्नाय म्हणटालो सरस्वती न्हंयच्या सुळसुळ्यांनी आमची भास जल्माली सरस्वती आज हळवल्या पूण आमची भास कोंकणी अजून बळवल्या इतल्या वर्सांनी पळया एक 3000 वर्सांचे इतिहास कोंकणी भाषेक आसा आनी हो म्हजो गुरू सांगतालो सरस्वती न्हंयच्या तडीर म्हळ्यार उत्तर भारतांत राजस्थान गुजरात ह्या परिसरांत प्राकृत भाशे मदल्यान कोंकणी भास जल्माली आज कोंकणी एक इंडो आर्यन भास म्हणून गिन्यांनी म्हणटात भाशे गिन्यांनी तज्ञ सांगतात आमकां आतां ह्या विशयांत वाद करतले आसात कोंकणींत वादाक आनी विवादाक कांय उणें ना वाद करतले आसात थोडे म्हणटात वो पट्टू वाद खंयचो सरस्वती न्हंयचो वाद तो बामणांनी केल्लो वाद आमी ते आयकूंक म्हण ना कोंकणी जल्माली मुंडारी भाशे मदल्यान गोंयांत म्हणून मुंडारी भास म्हळ्यार एका ट्रायबाची एका आदिवासी जनांगाची भास ती म्हणून पूण म्हज्या ह्या 40 वर्सांच्या अनुभवान अध्ययन केलां हांवें कितें वाचलां कितें आयकलां कितें हांव जाणाऱ्या कडेन जाणकारां कडेन उलोवणें केलां म्हाका थीर भरवसो आसा की हो वाद सारको खंयचो सरस्वती न्हंयच्या तडीर आमची भास जल्माली कितें म्हळ्यार आमची भास प्राकृत भास प्राकृत भाशे मदल्यान जल्माली इंडो आर्यन भास आमची मात्र न्ही कितलेशे पुरावे मेळटात
आता आम्ही संप्रदायी कोंकणी नेसण म्हळ्यार एक दादलो कितें नेसता, एक दादलो काच नेसता, कच्चा कुतांव घालता. कुतांव म्हळ्यार असले कुर्ता न्ही, टायट कुर्ता, हे जशे राजस्थानी घालतात तशे गुजराती घालतात, सेम नेसण आमचे. आनी उरमाल घालता, उरमाल म्हळ्यार कितें, मुंडास न्ही, मैसूर पेटा न्ही, तो उरमाल राजस्थानी उरमाला लागता. उत्तर भारता कनेक्शन आसा, एब्सोल्यूट कनेक्शन. त्या भशेन दुबावच ना, दुबावच ना. एक गजाल. दुसरी गजाल म्हळ्यार भारतांत आजून आमकां नाका म्हळ्यार कास्ट सिस्टम आसा, बामण आनी बाकीचे कास्ट आसात आनी दलीत आसात. केन्नाय बामणांनी दलितांची भास आपणायली ना, करेक्ट. पूण बामणाची भास दलितान आपणायली आसा. आमच्याच गांवांत पळया, आमचो लोक दलित तांचीच एक भास आसा. पूण आतां ते सोडून तुळू उलयते आसात, कित्याक म्हणल्यार ओडांची भास धाकटो घेता, धाकट्याची भास ओड घेना. आतां कास्ट सिस्टम त्या वेळार कितलें जोर आसलें, तशें जाल्ल्यान आनी आमचो लोक बामण आसलो आनी वेदार वेदांत ते निपूण आसले, तांची भास दुसरे घेतले शिवाय आदिवासीची भास तो बामण घेवन सुना. हे म्हजे म्हजे करेक्ट. आता एक जनान मनाक ओरका म्हळ्यार मालगड तुला येताल घेता सोडला रे, तोगू आशिल्ल्यान वयर घेवचे ना. देखून देखून हाका कोणी आड वाद म्हणटा जाल्यार उदाहरण दिवं, उदाहरण दिवं जाले. सो म्हजो गुरू चाफ्रा सरस्वतीने विशेंत सांगतालो, तिनय सुमार एक अडेज हजार वर्सां आदी बोईंग कंपनी जावन अर्थक्वेक धरणी पदां गेली. आतां न्हंयच्या उदकाचेर पात्यो नासले आमचे पुर्वज, उदकाचो उदकाची गत नासल्या वेळार त्या वाठारांत कशें रावतले, तांकां उदकच ना जालें. आनी रातारात जर तर एक न्हंय धरणी पदां वता आनी धरणी पदां गेली म्हणल्यार आजून पुरावे आसात. इस्रो सॅटलायट इमेजिंगांत बिलकूल मेळटा, दॅट द रिवर इज स्टील फ्लोईंग अंडरग्राऊंड. ती वचून गुजरातांत द्वारकांत ती वचून अरबी समुद्रांत मेळटा अशें सॅटलायट इमेजरी सांगता. सो म्हणटाना ही कट्टुकथा न्ही, ही मिथॉलॉजी न्ही, कोणाच्या फायद्या खातीर कोणे रचली मिथॉलॉजी न्ही, हें घटन, हें वास्तव घटन जालें. तशें त्या वाठारांत रावन आमचो लोक गत नासता थोडे पुर्वा पावले आनी खूब लोक दक्षिणाक आयलो. आतां पुर्वाक पावल्लो लोक सांगता तशे गावड म्हळ्यार प्रदेशांत, बिहारांत गावड म्हळ्यार प्रदेश आसा, त्या प्रदेशांत तांणी वस्ती केली. त्या देखून पळया गावड सारस्वत ब्राह्मण म्हण कशें आयले नातल्यार, जर तर आमी शिदव तेंताव आमी सकयल आयले जाल्यार गावड कशें चिटकलें आमच्या नांवाक. आज गावड प्रदेशान गावडान येदें गावड गावड सारस्वत ब्राह्मण. आतां गोपी मम कोण गावड सारस्वत ब्राह्मण, तुमचे पुर्वज थोडे थंय पावल्ले आनी त्या देखून तुमच्या नांवाक तें चिटकलें गावड सारस्वत ब्राह्मण म्हणलें. पूण सडावत लोक दक्षिणाक आयलो, त्या परस म्हाका दिसता गावड प्रदेशाक गेल्लो लोक आमचो तांकां खबर मेळ्ळी, गोंय म्हूण एक प्रदेश आसा आनी थंय उदक दरबस्त आसा आनी सगळें बरें आसा आनी आमचो लोकय थंय बरो टिकला. देखून तेय दक्षिणाक घेवन पावले. आतां गावड प्रदेशांत पळयल्यार आमचो लोक कितलो आसतलो, म्हाका हांव नेणा, हांव नेणा कोंकणी थंय आसची ना ना. देखून दक्षिणाक आमी सो पयले आमचे मायग्रेशन सरस्वती निंतावन गोंयांत. त्या उपरांत गोंयांत पोर्तुगीज आयले, मुसलमान राय आयले आनी तांची दाट जाली, मराठी राय आयले तांची दाट जाली, थंय कश्ट आसले पुरावय. पूण व्हडले कश्ट आयले पोर्तुगीजान आयले वेळार, पोर्तुगीजांनी येवन ते फकत तांकां ह्या ब्रिटिशां बरी काली राज करूंक नाका आसले, तांच्या धर्मी तांकां ते स्थापन करूंक जाय आसले.
अधिकोन सोल्जर हम टुक पादरी आईले अनि एन मास तने कन्वर्शन जबरदस्त कन्वर्शन यानी कि कोणी क्रिस्तांव जांच्या मोगान क्रिस्तांव झालो असे ना जबरदस्त कन्वर्शन झाले आणि हे इतिहास आणि वडले वडले आदल्यानी एक 1560 ताऊन झाले इतिहास एक 350 वर्ष आदली गजाले त्या ताका धकले पुरावे असतात तसे धर्मांतर जावनचे अभियान कितलोसो लोक आमचो गोंय सोडून दवलो परत गोंय सोडून दवलो थोडे महाराष्ट्राच्या त्या रत्नागिरी सावंतवाडीन वचून सेटल झाले थोडे दक्षिणाक आयले पूण उरल्या उरले थोडे कन्वर्ट झाले धर्मांतर झाले धर्मांतर झाले पूण धर्मांतर झाल्या उपरांतही ह्या पुर्तुगेजांक समाधान झाले ना तुम्ही धर्मांतर झाल्यात आता दामोदर किणी असलो या किणी दामोदर पै असलो आता दुमिंग रोड्रिगस झाला पण दुमिंग रोड्रिगस ताचे संप्रदाय आणि भास सोडूंक तयार ना देखून तांणी इन्क्विझिशन म्हणले कोर्ट स्थापन केले इन्क्विझिशन तांतू कठीण शिक्षा जर तर कोणाचेर कोणी आपात म्हणटा काल राती तांगेर घुमटां खेळटाली घुमटां खेळचे तांणी आडू हरले बैलांनी तिळो लावं नजो कापड न्हेसूं नजो तुम्ही सकाळीं न्हांव नजो ते पेगन कस्टम म्हणले सकाळीं न्हांवचे पेगन कस्टम म्हणले सो तांणी एक पट्टी घाली ह्यो पुरो करूं नजो म्हणून पानपूड उदक दिवन कोणाय सैऱ्यांक तुम्ही येवकार म्हणून मागूं नजो कोंकणी भास उलोवं नजो अशें बंदड पडलें आमच्या भाशेचेर आमच्या संप्रदायाचेर त्या वेळार कन्वर्टर जाल्ले आमचे पुर्वज आतां मंगळूर आनी आसपासच्या गांवांनी जे कितले क्रिस्तांव कोंकणी उलोवचे आसात तांचे पुर्वज त्या वेळार धांवन आयले धांवन आयले आतां दुसरी कारणां आसात म्हणून वाद म्हणटले आहात हे एक कारण मात न्ही मस्तू कारणां आसात मस्तू कारण एक कारण हे आनी हे एक प्रमुख कारण कित्याक म्हळ्यार आतां तूं क्रिस्तांव जालें तांची तांचे धर्म तुवें आपणायले पूण तरी तांणी तुका कश्टिले कित्याक कश्टिले तुवें तुजे संप्रदाय आनी भास सोडूं ना म्हणून अळे हे त्याग आमी मनान दवरूंक जाय आमच्या लोकांनी रक्तान एक त्याग एक अस भाशे खातीर अशा बरो धर्मा खातीर अशा बरो देशा खातीर संप्रदाय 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 खातीर संप्रदाय खातीर आमी आमच्या पुर्वजांनी मस्तू त्याग केला मस्तू त्याग म्हळ्यार पळया गांवान गांव तांणी सोडचे पडले पयल्या सरस्वतींनी ती ते वाठार ताच्या उपरांत गोंय ते वाठार आनी गोंय तांणी बरे आरामार आसले भूंय भटां केल्ली तांचे इश्ट मंत्री थंयच आसले पूण तांणी सोडून दक्षिणाक येवचें पडलें धांवचें पडलें सो हे आमचे इतिहास हे इतिहास आमी समजल्यार आमकां आमचेर एक अभिमान येवन संदर्भ आसा पूण बेजाराची गजाल कितें म्हळ्यार जायत्या जाणांक हे इतिहास कळीत इतिहास कळीत ना कळीत ना से एक सांगणी आसा इफ यू डू नॉट नो वेर यू हॅव कम फ्रॉम यू डू नॉट नो वेर यू आर गोईंग करेक्ट कोण पळय इतिहास नेणा ताका फुडार ना ताका फुडार ना ताका फुडार ना देखून आमच्या लोकांनी इतिहास जाणा जायचे आमच्या पुर्वजांनी काडले कश्ट तांणी समजून घेवचे आनी तांणी कशें कोंकणी भास उरोवंक त्याग केलो ते त्याग आमी करचे आज हे दवरले त्याग आमच्या हातान कोणी आशे ना कित्याक म्हळ्यार एक काळ आसलो वस्तू चाफ्रा बाबू कवी ताणें एक पद बरयलें कलवंताच्या कमरावेरी भांगाराचे नेवाळे कलवंत म्हळ्यार आदी टेंपलांनी कोंकणी टेंपलांनी देवदासी आसल्यो तांकां कलवंता म्हणटाली ती सुंदर आसली सोबीत नासताली भांगार शिंगारान आपणाक नेटयताली दिसभर संगीत अभ्यास नाच अभ्यास करताली आनी गांवांत कोणाच्या वर्डीक जाल्यार त्या वर्डीक एवढा वचून नाचताली सकडांक ती जाय सकडांक ती जाय पूण गांवांत तांकां स्थान मानना ती कलवंता म्हणून कलवंता म्हणून चाफ्राव म्हणटालो आमच्या भाशेची गती एक गिरेस्त भास त्या भाशेन सगळें आसा सगळें आसा संपन्न भास पूण संवसारान नाका मान दिवना म्हूण हे 40 वर्सां आदी ताणें पद बरयलें हांवें ताका तळो बसयलो
आणि गावान गाव असं हांवें गायन केलं हे कलवंताच्या कमरा वयरी भंगाराच्या नेवाळे तरी बाये तरी बाबा ऐका म्हाका संवसारगाचें भान ना चार सोगां मान ना कोंकणी भास उलयतल्यांची हीच गजाल म्हणून चाफ्रो बाब त्या पदान सांगता आनीक एक संगीतकाराक एक म्युझिक दिसताना भावनेक भितर आसून तागेले एक होराट भावन आसून ताणें म्युझिक देखून ताका एक ते एक ह्याच विंगड एक हृदयाक आनी ताका एक संबंद जावन हय अळे म्हजी गजाल तीच तुमी धरलो म्हाका कितें म्हणणार हांव संगीत शिकूना हांव पाश्चात्य संगीत जावं या भारतीय संगीत जावं शिकूंकच ना म्हाका संगीत बरोवंक आनी वाचूंक येना संगीत येना हांवें संगीत रचन करचें म्हज्या भितर तावन म्हज्या भावना तावन म्हजें संगीत वळटा आनी म्हजें संगीत भावनात्मक आसल्यान तें दुसऱ्या संगीता मदल्यान दिसता हरी बाबाचें संगीत एक वेगळ्या नमुन्याचें संगीत अशें लोक मानता असल्या भावनांनी आम्ही पदां रोसून आमच्या लोकांक जागृत करचे प्रयत्न केला आता पळया 1990 आणि 5 इसवेंत 1995 कर्नाटका कोंकणी भाषा मंडळ एक पुढे 1995 पुढे मस्त सकडे एक होराट चळवळी प्रजल्ला एक सणाचे एक तुणूक स्वातंत्र्यानंतर या भाषे खातीर कसले एक होराट प्रारंभ केले म्हणजे त्या वेळार एक अनिवार्य आशिल की ते एक कसं संदर्भ आशिल्ले अळे होराटा कितें जाला तें चडावत गोंयांत हांव जाला गोंयाक ती मजबुरी आसली गोंयांत चडावत सगळो लोक कोंकणी उलयतलो आपली मायभास कोंकणी म्हूण मानून घेतलो आतां कर्नाटकांत आमी जो लोक आसा वो गांव आमचो म्हणचे इतले आमकां धरना आमी निराश्रीत येवन हांगा रावल्ले मनीस जाले पूण गोंयांत ही भूंय तांची गोंय सोबीत आमचें गोंय सुंदर आमचें गोंय म्हूण कितलीशीं पदां तांणी रचल्यात सो ते तो एक स्वाभिमान गांवचो गोंयकारांक आसलो आनी गोंयांत कितें म्हळ्यार राजकीय वॉज ऑल्सो कोंकणी वॉज अ पार्ट ऑफ द पॉलिटिक्स ऑफ गोवा त्या देखून गोंयांत होराट करचेच पडले कोंकणी सर्वायव जावका जाल्यार गोंयांत चळवळ जायचें पडलें त्या देखून 1990 आनी 2 इसवेंत 1992 भारताच्या संविधानाच्या 8व्या वळेरींत कोंकणी सर्वोका जाल्यार तांचें योगदान चड आसा आमचें चडवत कांय ना आमी आवाज उठयला ना म्हणना आमच्या तल्ले थोडे येल्ले जागृत कोण आसले अळे 1992 आमी परब म्हणून 9 दिसांचे कोंकणी संस्कृतीक फेस्त केलें मेंगलोरांत व्हड फेस्त तेतले फेस्त कोंकणीन जावना त्या वेळार बाळमाम आमचो बेबी बाळगा तो तें पळोवन म्हणटालो कोंकणींत आसलें जावना आनी जावंक ना म्हणून ताच्या उपरांत आमी ताच्यानी व्हड कार्यक्रमां केल्यान ती वेगळी पूण त्या वेळार आनी त्या परबेचें एक डिमांड आसलें 8व्या वळेरींत कोंकणी सर्वोका म्हणून पूण आमी डिमांड अभिव्यक्त करच्या पयलेच भारताच्या संविधानाच्या 8व्या वळेरींत ऑगस्ट 20 तारखेर 1990 आनी 2 इसवेंत भारताच्या संविधानात आमकां स्थानमान मेळ्ळो आतां केदें व्हड केदी व्हड गजाल पळया अळे भारतांत कशें जालां फॉर पॉलिटिकल रिझन्स मेनी पीपल आर्ग्यू हिंदी इज अवर राष्ट्रभास म्हणून इट इज रॉंग हिंदी इज वन ऑफ द नॅशनल लँग्वेजीस टुडे कोंकणी ऑल्सो हॅज द सेम क्लेम कितें म्हणल्यार ना 8व्या वळेरींत ना कॉन्स्टिट्युशनाच्या 8 शेड्युलांत कितल्यो भासो सरवाल्यात त्यो पुरो भासो राष्ट्रभास म्हणून कॉन्स्टिट्युशन सांगता कॉन्स्टिट्युशन ऑफ इंडिया सांगता सो कोंकणी इज एज मच अ नॅशनल लँग्वेज एज हिंदी कोंकणी सो तो मान मेळोवपा जाल्यार तुमी निम गेल्यार कर्नाटकाच्या लोकांनी कितलो होराट केला आय एम सॉरी हांव म्हणटा व्हड कांय होराट ना
काय आमच्या तल्या थोड्यांनी एक इल्लो आवाज उठेला काली आवाज मिळेला पण गोयच्यान म्हणा गोयच्यान तोले चळवळ म्हणून जावना पण पॉलिटिकल तुम्ही जाणात आता एक कॉन्स्टिट्युशनांत बदलावणा येवका जाल्यार एम पी सान दवरुका आणि टॉप लिडर्सान दवरुका आणि त्या वेळार हय पॉलिटिकल इन्फ्लुएन्स हे पुरा वापरून गोयच्या फुडारपणा काल ही गजाल झाल्या आता तांतू त्या काळार उदय भेंब्रे चंद्रकांत केणी असले मलगडे आणि रवींद्र केळेकर असले मलगड्यांनी मार्कवॉल्डर हांगाचे मार्कवॉल्डर ताणी मार्कवॉल्डर बापान भाषा मंडळांक स्थापन केले भाषा मंडळ म्हणजे बीबी बाळिगा मार्कवॉल्डर चाफ्राटे कॉस्टा हे सगळ्यात मेळलं तरी भाषा मंडळ स्थापन केले कर्नाटकात पण हे आठवे वळेरेंत सर्व जाल्यार गोयच्या लिडर्सांचे मेन योगदान झाले सो आमकां राष्ट्रभाषेची मान मर्याद मेळ्ळी आता आम्ही रडूंक ना संसारान आमकां मान दिवं ना चार चौगान मान ना म्हणून आम्ही रडूंक ना विंगड हंगाचे भाषा मस्त प्रयत्न करतात कितके वस्त्र हळे आम्ही 1995 अंत 1990 आणि 5 इसवी अंत प्रथम विश्व संमेळ जमयता हे भाषा मंडळाच्या मुखेलपणा काल आणि प्रत्येक जाऊन बस्ती वामन मामाच्या फुडारपणा काल तो कन्व्हिनर असलो हा सांस्कृतिक समितीचो चेअरमॅन असलो असे मस्त समिती असून बस्ती वामन मामानी हा प्रत्येक जाऊन गावान गाव वसून प्रादेशिक समिती रचून ताच्या उपरांत हांवें एक 5 कलाकारांक सांगता घेऊन एका मेट्रोडॉरार बसून 15,000 किलोमीटर वसून मँगलोर टू मद्रास त्रिवेंड्रम टू डेली 60 आणि 7 हांवें कार्यक्रम दिल्यात आणि कार्यक्रम कितें कोंकणीची जागृती कोंकणी लोकां मध्ये उठोवंक असले व्हडले प्रयत्न कोंकणीन झाला वय बे हे मस्त पुढे हे 1995 अध्यक्ष झालो केन्ना 2008 असली कामं झाल्यात लोकां मध्ये एक जागृती उठोवची आणि म्हाका एक सांगूं जाय अळे कोंकणींत असली विविधता ती सादारण तुका भाशेन दुसऱ्या भाशेन मेळना विविधता कितें म्हणल्यार आमच्यान पळया आमच्यांत ब्राह्मणातावन दलितांसर पुरा कास्ताचो लोक आसा जाले हिंदू आसा मुसलमान क्रिस्तांव आसा मुसलमान आसा नवायती आसा दलदी आसा जमायती आसा तिनी धर्माचे आसात पुरा जातीचे आसात कोंकणी आसात सो कोंकणीन अशी विविधता खंयच्यान आम्ही उलोवच्यान ती फरक आसा आता तुम्ही उलोवची बोली आम्ही उलोवची बोली फरक आसा पण कोंकणी ती देखून आम्ही मानून घेता आमची आवय एक म्हणून हांवें भोंवडेर भायर सरताना अब्दुल रहीम इर्शाद म्हणून एक मलगडो नवायती मुस्लिमा मध्ये असलो तो नक्ष नवायत पेपर चलयतलो संपादक जो ताणें म्हाका एक पद बरोवन दिलें ताका हांवें राग ताळो बसिल्लो कोंकणी आमची भरमची भास कोंकणी सर्व धर्मची भास हिंदू मुस्लिम दलित क्रिस्तांव सकडां उलोवची कोंकणी भास एक सुंदर गीत बरयलां ताणें आनी एका नक्षनवायत एका नवायती मुस्लिम मनशान मलगडो तो आणि तो कोंकणी ते भारी एक उमेदीन असलो त्या वेळार आमचे तोले मलगडे असले आमच्या मध्ये बीबी बाळगोवा जीएसपी लोकां मध्ये नक्ष आमचो अब्दुल रहीम इर्शाद नवायती मध्ये चाफ्राडे कॉस्टा क्रिस्तांव मध्ये असे म्हणून स्ट्रॉंग असले आणि तो दुसऱ्या धर्माचो व दुसऱ्या धर्माचो कसले ना आणि पॉलिटिक्स वॉज नेवर अटॅच राजकीय नसले
तसल्यान सांगता म्हणल्यार सांगता वय सांगता म्हणून आमी घडल्या ताणें बरयल्लें तें गीत हरी एक साठ आनी सात हांवें कार्यक्रमांत दिल्ल्यान त्या भोंवडेन 75 डेज भोंवन 15,000 किलोमिटर्स हरी एका कार्यक्रमांत पयल्लें पावत तें कोंकणी आमची भरमची भास आमी थंय भटकळांत वचोनी भोंवडी केल्या दिल्लीन ती भोंवडी केल्या ट्रिवेंड्रमान ती भोंवडी केल्या मद्रासान ती केल्या मंगळूरान ती केल्या असल्या पुरो राज्यांनी खंय पळय कोंकणी लोक एक सायजेबल नंबर आसा त्या गांवांनी पयलें वचून आमी समितीर आसल्या रिजनल कमिटी मागीर त्या रिजनल कमिटीक जबाबदारी दिवन आमी भायर सरल्या एक रथयात्रे म्हणल्यार बरी भायर सरल्या आनी पावणशे दीस 75 डेज आमी भोंवून लोकां मदें जागृती उठोवन आनी सगळ्यांक मंगळूराक आमंत्रण दिवन आमी विश्वसंमेळ जमयता येया आमी सांगता मेळ्या आमी आमची आमची भास आमची संस्कृती संभ्रम करया अशें म्हणून उलो दिवन आमी आयल्या सो तो काळ वेगळो त्या काळार खंय एक एकपण दिसतालें वेगळेपण उणें आसलें आतां मस्तो आमी सोदून भोंवतात तागेली भास वेगळी न्ही मरे म्हजी भास न्ही तो उलयतो भास कोंकणी न्ही ती बोली वेगळी जावंक पुरो बोली हळे हांव अध्यक्ष आसतना कर्नाटका अकाडमीचो आमी एक रिसर्च स्टडी केली त्या स्टडी प्रकार कर्नाटकांत 40 आनी 3 पंगड कोंकणी उलयता 40 आनी 3 म्हळ्यार 40 आनी 3 बोलयो जाल्यो बोलयो सो आतां आरे बाबा आमी आसचे मुठभर आमी आसचे मुठभर आमी केन्नाय भार्या अभिमानान गांवार गांव सांगून बोले की आमी 50 लाख लोक कोंकणी म्हणून पूण आतां सेन्सस फिगर पळयल्यार आमी समा अर्द्याक अर्दे आसात न्ही अर्द्याक अर्दे आसात 29 लॅक्साचे दाखयला सेन्सर लास्ट सेन्ससान लास्ट सेन्ससान आतां ही गत कशी जाली आमची पॉप्युलेशन उणें जालें आमचें आमचें पॉप्युलेशन उणें जावना पॉप्युलेशन चडता आसा आमगेर भाशीक उणें जालां म्हळ्यार ही म्हजी भास मायभास म्हणून म्हणटले मनीस उणें जाले अशें आमकां दिसता मातृभाशाचे सर्वे करताना हांव कोंकणी भाशीक म्हूण तांणी भोशा सांगू तयार ना की उलयता नाच की हें जालां हें जालां आजच्या विशयेन ती आमी जागृती करूंक जाय लोकांक कित्याक म्हळ्यार ही गत फकत 2 भाशेचे जाल्या भारतांत एक उर्दू एक कोंकणी आमचे आमचे संख्या उणें जाल्यात आमच्या संख्या चड जावंक आसले कित्याक म्हळ्यार कोंकणीची जागृती आज वाडल्या पूण तरी आमच्या संख्या कशी उणें जाले तुमी सांगल्या भशेन कितलेशे आमचो लोक एकच कोंकणी उलयना घरांनी त्या देखून एन्युमरेटर आयिल्लो तो इसारतना ती कन्नडा उलयतात त्या इंग्लीश उलयतात त्या मराठी उलयतात देखून ती भास गेल्यार कर्नाटकांत भोशा तितली परिस्थिती न्ही महाराष्ट्रांत एकडे मस्त जाणां कर्नाटकांत ती कर्नाटकांत ती हांव तुमकां थोडे पंगडाचे हें दिता आतां पळया सॉरी टू से पूण आमी कोंकणी विशीं उलयताना आमी शिदा उलोवता वय आतां थोडो थोडो लोक पयर म्हणसर आपली भास मराठी म्हणटालो कोंकणी लोक कोंकणी उलयता ना महाराष्ट्रांनी कर्नाटकांत कर्नाटकांत कितलेशे पंगड आसात कोंकणी म्हणच्या तयार ना कोंकणी म्हणच्या तयार ना जालें एक गजाल दुसरी गजाल आतां GSB लोक क्रिस्तांव लोक आतां क्रिस्तांव लोकां मदें आतां पळय आमी जाले तुमी जाले आमचे गेले म्हणटात आमची गेली भास कोंकणी भास म्हणून रेफर करना आमी क्रिस्तांव मदें तशें चाललें तुजी भास खंयची म्हळ्यार आमची भास भास खंयची आमची भास कोंकणी म्हणून रेजिस्टर ना हांगा आमची भास म्हणून हें चिंताप एड्युकेटेड सेक्शना मध्ये अशें आसल्यार तुवें इमेजीन करू का अविद्यावंत कशी हें करता आपली भास इच्छ म्हणून कशें सांगता सो एक दोन थोडे
थोड़ा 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 विषय लगन आम्मी को एक उदाहरण विचार नवायती लोक नवायती लोक मधे जर तर तू सर्वे करशी भास्कर मनीस सारल्यार कोंकणी म्हणानात नवायती आता नवायती इज नॉट अ लँग्वेज नवायती इज अ डायलेक्ट नो इट्स अ डायलेक्ट ऑफ कोंकणी कोंकणीची एक बोली नवायती पण कोंकणी गेले एन्युमरेटर कितें करता नवायती आदर्शांत घालता कोंकणीन या ना जालें एक उदाहरण दिलें तर हांव तांकां हें करचें न्ही प्रॅक्टिकल हय एक उदाहरण तसलें उदाहरण तसलें उदाहरण दुसरें आसा दुसरे कम्युनिटी जे आसात आपली भास कोंकणी तरी कोंकणी म्हूण एकच तांकां खबर ना या ओळखूंक तयार नात या तांच्या फायद्या खातीर काल दुसरी भास दुसऱ्या आका भाषेक शिडकायतात जसे मराठी या कन्नडा आता तुम्ही जाणात आमच्या कर्नाटकांतच त्या वटेन गेल्यार वयर कितलोसो कोंकणी लोक घरांनी कन्नड उलयता घरांनी कन्नड उलयता आतां तीं भुरगीं फाल्यां म्हजी भास कोंकणी म्हण कशी सांगतली ही गजाल जाल्या आमच्या भाशेची आतां हाका कारण कितें म्हण सोदल्यार म्हाका एकच कारण दिसता कोंकणी लोकांक आपल्या भाशेचेर स्वाभिमान ना आपणाचेरच स्वाभिमान ना आपणाचेर स्वाभिमान असलो मनीस आपली भास सांडटा आपलो संप्रदाय सांडटा खंडीत खंयगी हें उणेंपण कोंकणी लोकांचें आसा आतां आमी भाशा मंडळ म्हण या अकाडमी म्हण या माणसो बनवतल्या संस्थांनी कोंकणी लोकां मध्ये स्वाभिमान वाढोवंक आम्ही मस्त प्रयत्न करू का मस्त प्रयत्न करू का कित्याक म्हणजे आम्ही केल्लें पावना अशें म्हाका भोगता आम्ही जाय तें केलां पूण जाल्यारूय पावना अशें म्हाका भोगता कित्याक म्हणल्यार आजून जर तर आमच्या सेन्सस फिगर उणें दाखयता उणें दाखयता आनी वर्सांनी वर्स तें उणें जाता चडना खंयगी आमची चूक आसा जर आमच्या घरांनी कोंकणी आयकना आमी कोंकणी सोडून इंग्लीश उलयतात या आनी खंयची भास उलयतात ओड सूख करता ओड सूख करता कित्याक म्हणल्यार घरांत जर तर कोंकणी उलयना जाल्यार कोंकणी उरची कशी मुखारची पिळगी समेत उलयना तेदना चाफरानान एक पद बरयलें आज मुगेली आस डी ओली कोंकणी म्हजें नांव भुरग्यांनी मारिल्ल्या काळजाक भाली तांचें बरें जावं कोंकणी आवय रडता आनी बरें जालें तसलें एक पद दिता कोंकणी कोंकणी आवयच रडटा आनी म्हणटा आज म्हगेली आस डी ओली भुरग्यांनी काळजाक मारल्या भाली पूण आवय जाल्ल्यान भुरग्यांक बरें मागता देखून आज कोंकणीची परिस्थिती आदी आसल्या बरी संवसार ताका मान दिना म्हणना अल्पळ्या गोंयची राजभास कोंकणी जाली आठव्या वळेरेंत कोंकणी आयली कर्नाटकांत कोंकणी अकाडमी जाली केरळांत कोंकणी अकाडमी जाली सरकारान आनी संवसारान दिवचो मान कोंकणी भरपूर मेळ्ळो आतां उरला कितें आतां कोंकणी मनशा कोंकणी मनशांच्या हृदयांत कोंकणी आमी पसुका आनी कोंकणीच्या स्वाभिमानान वाडोवन कोंकणी आमी जियोका हांवें म्हज्या ह्या कामांत अनेक गजाल केल्या की कोंकणी लोकां मदे एक जागृती हाडूंक हांवें कोंकणीचे 10 उपदेश म्हणा उपदेश म्हळ्यार उपदेश 10 उपदेश कोंकणी उरोवका जाल्यार कोंकणी लोकांनी हे 10 उपदेश पळोवका हांव जस्ट तुमकां वाचून सांगता वाचून सांगता पळय पयलो उपदेश कोंकणी आपले मायभाशेचो मोग कर पयलो उपदेश दुसरो उपदेश कोंकणी उलय कोंकणी फुलय सॉरी अवसर म्हणके मोग करी मागीर दोनीचे पॉयंट उलोका आनी उलोका उलयल्यार मात कोंकणी उरता वाडटा जाले
तीन कोंकणी बरई कोंकणी उरई फकत उलयल्या पावना कोंकणी बरोवन वाचूंक आमी शिकू का कोंकणी बरई कोंकणी उरई चौथे आणि प्रमुख आपल्या देवा लागी कोंकणीतच उलय देवा लागी उलो प्रार्थना करताना आम गेल्या भाषेन करू का झाले की त्या लॅटिन भाषेचे ग्रेटेस्ट एक्झाम्पल असा रोमन एम्पायरची भास लॅटिन नसली सगळ्या कॅथोलिक धर्माची भास संसारांत शिंपडलेल्या कॅथोलिक धर्माची भास लॅटिन असली आम्ही लहान असतापर्यंत पुरा प्रार्थना पुरा आमगेली पूजा लॅटिनात जाताली पण ज्या दिसा लॅटिन पूजा पाठातून भायर पडली आणि लोकल लँग्वेजेसाक स्थान मेळ्ळो आता लॅटिन खंय गेल्या लॅटिन ना झाल्या म्हणल्यार देवाकडे उलोवचे जर तर आम्ही आमच्या भाषेन रावयले ती भास मरता म्हणल्यार पुरावे आसात झाले पांचो उपदेश कोंकणी उलयताना कोंकणी उतरांचो वापर आमकां एक व्हडली पिडा लागल्या संसार शब्द म्हणताना उडगा सायन जलतीतले आम्ही त्या शब्द अर्थ करून घेऊन उलोवचा प्रयत्न करता एक पिडा आमकां चडावत कशी लागली म्हणल्यार हांव स्टेप्स क्लायंब करताली स्लिप जावन पडली स्टेप्स क्लायंब स्लिप पुरो इंग्लिश झाले अशें झालं आमची भास जायतो आमचो लोक कन्नडा शब्द वापरतात कोंकणी शब्द आसा आता म्हळ्यार दार म्हणलो कोंकणी शब्द आसा पण आम्ही बागेलू म्हणटा बागेलू कन्नडा शेत म्हण कोंकणी शब्द आसा आम्ही गादो म्हणटा गाद्य कन्नडा कन्नडा तावन कितले शब्द घेतले घेवया आम्ही ग्रेस्त जाऊया पण आमचे शब्द आम्ही सोडचे न्ही देखून कोंकणी भास उलयताना कोंकणी उतरांचो वापर सवो उपादेश कोंकणी संस्कृती जियेवन आपलें जिवीत सवय संस्कृती कपडा धरून एक्झिबिट करूंक न्हय आम्ही त्या जिवीत करका आणि आम्ही विंगडा ताची एक प्रेरणा देऊ का अशी एक जीवन हे आमचे कोंकणी नसण हे आमचे कोंकणी खाण जेवण हे आमचे कोंकणी रीतिरिवाज आम्ही जीवितांत हाडका आणि सांगू का त्या दाळ मात्र आमची संप्रदाय संस्कृती उरता सात कोंकणी कले संस्कृतीचो पोसकर खंयची गजाल आपापी वाडना वाडूंक जाल्यार कोंकणी संस्कृती कला आणि संस्कृती वाडूंक जाल्यार तसो आम्ही पोस करू का जसे आम्ही एक झाड लायतो उदक घालतो इट घालतो आणि ते वट जाता मागीर फुलां जातात फळ जाता तसे कला आणि संस्कृती कले आणि संस्कृती की आम्ही प्रोत्साह देऊ का कोंकणीच्या विविधतेक मान दी कोंकणीत विविधता इतली असा हर एका विविधतेक मान दी हर एक विविधता ती कोंकणीक सोबाय देता कोंकणी कुडके करिना आम्ही मान दिनातल्यान आम्ही कुडके केल्या बरं जाता वेगळे केल्या बरं जाता देखून कोंकणीच्या विविधतेक मान दी विविधतेंत एकवट सोद त्या विविधतेंत एकवट सोद वेगळेपणान न्ही विविधतेन णव आदायाचो एक निर्दिश्ट वांचो वांटो कोंकणी खातीर दी अळे हो काही दोन लोकांनी पाळो का आदायाचो एक निर्दिश्ट वांटो इतलोच तितलोच म्हणून हाय ना 1% 2% भाषे खातीर दवर हे कोंकणीच्या भाषेच्या वडावळी खातीर हे म्हणजे योगदान भाषे संस्कृतीचेर अनवरां आयिल्ल्या वेळार तांची जतन आणि राखण कर अनवरां म्हळ्यार अपाय जर तर आमची भास अपायाक शिरकाता तिचे रक्षण कर तिचे राखण कर अशें 10 उपदेश हांवें लोकांक सांगला बारी एक छंद पॉइंट दी म्हळ्यार कितले एक ताजे एक वास्तव अंश आस म्हळ्यार खंडीत तेजा आमी ते एक हक्का कार्यकर्ता हाडली म्हण जाला रे वय मू पुरे पुरे तंत एक कसं आहे अकंश असं पुरे थाईल तंत देखून आपल्या आम्ही फकत सांगेत मात्र हे कोंकणीचे 10 उपदेश बाबा आम्ही पाळूंक जाय कोंकणी उरज पण आमकां काय कोणाकी ते पाळली ना जाल्यार शिक्षा देऊंक आमकां काय अधिकार ना अधिकार ना आता पळय मनस कोर येता तांकां एक मना कोर येता
हाड़े जवाबदारी इच्छा तंगे देखो नमी कालजां दिखू का वी हेव टू विन हार्ट्स कालजां जिखू का आनी लोक कालजां दिखूंक ना मोग बरू का स्वाभिमान बरू का त्या वेळार लोक आपापी आपली भास आपली संस्कृती उरयतलो म्हणून भरवसो म्हाका आसा खंडित आनी सॅक्रिफीस आमच्या पूर्वजांनी मस्त केला बलिदान दिला गांव सोडला तांचे आस्तबदीक सोडून परकी गांवांत येऊन तांणी वस्ती केल्या नवें जिवीत तांणी रुतां केलां तें आमी विसरूंक जायना तें आमी विसरूंक जायना देखून तें आमी समजूंक आमी इतिहास समजूंक जाय इतिहासांत कितें पुरो घडलां तें आमी समजूंक जाय तातूंत कलर्ड एलिमेंट्स आसात कित्याक म्हणल्यार इतिहास बरयलो मनीस कोण ताचेर समजून थोडे फावटी इतिहास ट्विस्ट जाता पूण तरी एक इतिहास समजून घेवचे प्रयत्न आमी करूंक जाय इतिहास समजून घेतल्यार आमी खंय आसा आनी खंय वता हाची आमकां ओळख जाता आतां तुवें म्हाका विचारल्यार कोंकणीची परिस्थिती कशी दिसता आतांचे तुमकां आतां कशें दिसता हांवें उडोवन सांगले बरी संवसारान दिवचो मान दिवची मर्याद सरकारान दिवची मान्यता पुरो आमकां लाभल्या आनी कसल्या भशेन रडोवंक आमकां कांय रडोवंक अवकाश ना पूण आमच्या हृदयांत आमच्या घरांनी आमच्या जिवितांत कोंकण्याक आमी कितलो मान दिला हे आमी हर एकल्यान आमकांच विसारची गजाल आसा सो आतां स्थान मान कसं असं ते पुरं मेळला आणि कसं म्हणजे वरो नाडचे वड्डो नाडचे मलगडान कसं कोण मुखार सोडून चोलो नाडचे मात्र काम असे एक्झॅक्टली येऊन जाल्ला आता आम्ही एक काळ असलो गावांत ही दुबळी काय असली आमच्या घरांनी दुबळी काय असली त्या वेळार आम्ही रडटाले आमकां जेवंक ना खावंक ना न्हेसूंक ना म्हणून आता सगळे आसा तुवें सांगल्या बरी आज कोंकणी एका ग्रस्त मनशाची आस्त म्हणल्यार बरी जाल्या सगळे मेळचे पुरो मेळला आतां ते आमच्या हातांत आसा ते आमी आतां कितें करता ते उरयता गी या होगडायता गी म्हणल्यार सवाल होगडायता गी म्हणल्यार सवाल ते आमी उरोवका आनी मुखल्या पिळगेक दिवका कित्याक म्हणल्यार तांणी तें उरोवन आमकां दिलें आमच्या पुर्वजांनी आमी तें उरोवन उरोवचें मात्र न्ही म्हळ्यार आमकां आनी एक काम आसा कशें चडाव आमी कशें चिंता म्हळ्यार आज्यान म्हज्या आनाक एक पोटली दिली आमची भास संस्कृती आनान पुताक दिली पूत मागीर ताच्या पुताक दितलो अशें संप्रदाय संस्कृती मुखार येता आनी आमी लेखता ना ती पोटली ही आमी सोडोवका सोडून तांतले आमी आमच्या जिवितांत वापरूं का आनी नवें तांतू घालूं का सुरंगार करूं का श्रृंगार करूं का इट इज आवर ड्युटी टू एनहान्स द ब्युटी ऑफ आवर कल्चर एन्ड लँग्वेज तें काम आमी करूं का वी हॅव टू एनहान्स द ब्युटी ताचे सोबाय आमी वाडोवं का ते सुरंगार करूं का श्रृंगार करूं का आनी मागीर सुरंगारून म्हज्या पुतां दिवं का आनी पुतान तेंच करूं का ताच्या जिवितांत वापरूंक वापरजे आनी तांतून नवें बरीचे नवें म्हळ्यार भायले न्ही नाका जाल्ले न्ही ताचें बरें दिसता ताचें बरें दिसता ताचें घेतलें आनी भरलें अशें न्ही पूण योग्य कितें आसा ताका ताचेर प्रयोगां जाय जाल्यार प्रयोग करूंक जाय तशें कट्टी कट्ट बुत्ती केल्यार ती उराना प्रेजन्मा ताचेर प्रयोग जावं का इनोवेशन जावं का एक्सपेरिमेंटल जावं का एक्सपेरिमेंट जावं का हे आमी करचें व्हडलें चॅलेंज आसा व्हडलें चॅलेंज कितले जाण समजता आतां हांव नेणा ना ना ते तुमी सांगिल्लें एक सिंपल जावन बारीक एक सामान्य जावन आसता बारीक छंद कोण सांगला खंडीत ते समजलें म्हूण हांव लेखता आनी कसो एक आमगेले कोंकणी लोकान मस्त त्याग केल्याची कोंकणी भाशे खातीर जायता आनी राष्ट्रा खातीर आतां राष्ट्राक आमगेले गोविंद पै आसा तशी सुमार जाण कोंकणी आसा एक स्वल्प तुमी त्या विशयार एक दोन तीन जाणांक नांव सांगलां तांकां हें कळटा आमगेले एक राष्ट्र मट्टान तूं एक कोंकणी लोक विंचोल्याची म्हूण सांग या
चलवत आमचे मलगडे कोंकणी खातीर काम केल्ले कोंकणी खातीर नॉट आतां कोंकणी मनीस बिजनेसांत व्हड जालो कलावी जावन आसात जायते आसात लायक आतां लता मंगेशकर मंगेशकर कुटुंब कोंकणी कुटुंब कोंकणी कुटुंब आज ते कोंकणी कितले मानून घेता हांव नेणा पूण मंगेशी गोंयच्या मंगेशी टेंपलाक तांचो संबंद कोंकणी कुटुंब तशें गिरीश कर्नाड आनी श्याम बेनेगल आनी व्हड व्हड कलावीद आतां दिपिका पडुकोणे व्हड व्हड कलावीद आमचे आसात कोंकणीचे बापूचो प्रकाश पडुकोणे जाल्यार टेनिस प्लेयर व्हड व्हड कलाकार आसात सो तांणी कोंकणीक अभिमान हाडला ना म्हणना आनी आमी अभिमानान सांगता हांव ते कोंकणी मनीस म्हणून आनी तांचे राष्ट्र गोविंद पै जायता श्रीनिवास मल्ल्या जायता राजकीय प्रत्येक क्षेत्रांत आसात आनी एड्युकेशनाक योगदान दिल्ले आतां मणिपाल म्हणा या कॅथोलीक इन्स्टिट्युशन्स म्हणा कॅथोलीक इन्स्टिट्युशन्स ह्यो हाका आमच्या विद्या हाका बँकींग विद्या मस्त योगदान कोंकणी लोकांचे आसा कोंकणी लोकांचे आसा आनी संवसार खंयी मानून घेता की कोंकणी लोक बुदवंत लोक बुदवंत लोक पूण ती बुदवंत काय कोंकणी उरोवच्यान आमी दाखोवना दाखोवका हय येदोळ दाखोवना दाखोवका आमचे दाखोवका आमचे बुदवंत लोक त्या बुदवंत लोकांनी आपली भास कितें म्हणल्यार फुडार नसल्यार मागीर मनीस कित्या आतां फकत जेल्यार पावना फाल्यांचे फाल्यां जावका न्ही आतां आमच्या पुर्वजांनी दिल्ली संस्कृती भास मुखल्या पिळगेक पावो का न्ही त्या खातीर आमी काम करू का न्ही सो ती व्हड जबाबदारी आमचेर आसा आनी अखेरेक लास्ट हाका अंतीम जावन कसले एक संदेश आसला रे आमगेल्या वीक्षकांक कोंकणी भाशे विशयी मस्त विशय सांगली तुम्ही जाल्यार अखेरेक आमगेल्या युवा पिळगेक एक संदेश तुमगेलो या कोंकणी भास एक पुरातन भास एक संपन्न भास आनी कोंकणी भाशेंत कितें ना म्हणूंक जायना सगळें सांगतात एका भाशेक कितें पुरो सांगती जाय ते पुरो आमच्यान आसात जनपद आसा लोकवेद आसा इतिहास आसा कलेंत आनी नाचांत गायनांत आमी निपूण आसा सगळें आसा आमी गिरेस्त आसा वी आर रीच ते रिचनेस आमी सांबाळुका तांतू अभिमान पावुका आनी तें वाडुका वी हॅव टू कॅरी दीस वन आनी प्रथम जावन आमची भास आनी आमची संस्कृती उरोवच्यांत आमी मिनत घालुका मिनत घालुका फकत आमी जिणी जियेल्या पावना गिरेस्त मनीस आमी खावंक जेवंक बरें आसा इतल्यार ना आनी या धर्माचे आचरण एका वाटेन पूण भास आनी संस्कृतीची गजाल आनी एका वाटेन ही आसा देखून ताचेरय आमी ध्यान दिवका आनी निमाणे हांवें सांगले 10 उपदेश कितें आसा ते पाळल्यार कोंकणी उरता देखून आमच्या युवा जाणां कडेन तितलीच विनती बाबा आमची भास बरी आसा गिरेस्त आसा आमी लस भोगूंक कांय ना आमी अभिमान पावंक आसा ते अभिमान आमी भोगया आनी आमची भास मुखले पिळगेक दिवचे दिशेन आमी काम करूया आनी कसं म्हणा एरिक माम लास्ट हा तुम्ही एक संगीत संयोजक जो खंयचे एक कविते जो पद्य जो तुम्ही गुडघास येतली कोंकणी औसुक जय म्हणूया तिगेले चरणक आमी पडूया कोंकणी औसुक जय म्हणूया तिगेले चरणाक आमी पडूया आरती दोनी हातांनी उठोया आरती दोनी हातांनी म्हाका उतरां उगडाशें ना तें आनी इर्शाद मामान बरयल्लें कोंकणी आमची भरमची भास कोंकणी सर्व धर्मची भास हिंदू मुस्लिम दलित क्रिस्तांव सकळां उलोवची कोंकणी भास
कोंकणी पास मनाची आस गोये मुंबई रत्नगिरी कोडियाळ कोची वरी या पश्चिम करावळींत ती रास करता अरबी समुद्राची पाणी निर्मळ दुता कोंकणी भास म्हणटा इर्शाद माम म्हाका उतरां उगडास येना देखून माफ करू का या बारी एक लायक करून सांगलां तशीच म्हाका एक दोन लायन उडगास येता एक पद्याचे मी त्या शकुंतला आरकिणी म्हणताना त्यांनी एक म्हणलं तसलं एक पद्य उडगास येतो म्हाका गोडी गोडी होडी भास कोंकणी आमची आवय आमची भास कोंकणी गोडी गोडी होडी भास कोंकणी आमची आवय आमची भास कोंकणी प्राकृतांत उपजली भार्गवान निर्मिली प्राकृतांत उपजली भार्गवान निर्मिली राजालो आश्रय नत्तिली श्रीमंत उरली ई ध्वनि गोडी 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 भास कोंकणी आमची आवय आमची भास कोंकणी तशी कोंकणी हे पद बरयल्ले बी वी बाळीगा मामान कोंकणी कळो बी वी बाळो ताणें बरयल्ले पद हे आनी त्या भोंवडेंत जशें हांवें इर्शाद मामाचें कोंकणी आमची बरोवची भास म्हणलें अरे एका बैठकांत गोडी गोडी भास आमची कोंकणी पोडी परकश म्हणल्यार देशान स्वातंत्र्य खातीर खंयचे एक राष्ट्र गीत सांगून जनां ओट करता आशिल्ली तशें तुमी एक ते एक तितली वर्स 15,000 किलोमिटर एक पद्य सांगून ते जनाक एक ओट केलेलो एक भारी एक विशेष आनी ते एक संघटनात्मक केलेलें एक व्हड एक साधना वय रिकमाम अशी इतली वेळू मस्त विशय कोंकणी भाशा उगम दवर न्हू कोंकणी भाशाक आमगेल जनान आमगे लोकान केलेलो ते त्याग इथं म्हणल्यार त्याग म्हण कसले सांगचे म्हणल्यार प्रती एकल्यांक तांगेले एक वैयक्तीक जीवन म्हूण आसता संसार म्हूण आसता समय म्हूण तांगेले एक संसारा खातीर किंवा तांगेले एक वृत्ती खातीर किंवा दवर नासता त्या समयान तूं जिवनांत तूं समय अमूल्य समय भाशे खातीर दिताची त्या भाशे खातीर कसल्याक आमगेल संत खातीर न्ही एक भाशा म्हणल्यार वाडू का एक भाशा भाशीक वाडो का मुखारची पिळीक वाडो का एक आवय भाशा म्हूण एक मात्र भाशा म्हूण म्हणटा एक आवसूक आमी कशी मोल दिवका की तशी भाशेक मोल दिवका म्हणून तुम्ही ते एक 36 वर्स तुला सेव करता असाची तुम्ही वीक्षकांनी पळयला तुम्ही बहुशा कॅमेरा द्रमान पळयता असाची जाल्यार हांव हांगा संदर्शन करताना मक्का त्यांनी एक भावनात्मक जावन तांगेले एक कसं उत्तर अस की अनुभव अस की ते सांगिले मग हांगा खंडित इथे एक फील जातार अस खंडित तुम्ही एक अवकाश असेल म्हण अवकाश असेल म्हणल्यार एक मामाक एक भेटी जेवचा प्रयत्न करा इथं म्हणल्यार तांगेले सेवेक आम्ही कितले एक ते धन्यवाद दिवचे की ताका कसं ताका कसं करचे म्हण कळलं इथं म्हणल्यार ते एक अनन्य जावन असेल तांगेले सेवा हे एक कोंकणी राष्ट्रीय मान्यता दिवसाचे रे तांगेले एक अनुभवाचे एक उत्तर अध्ययनाचे उत्तर तशीच मुखारचे पिळगेक तांगेले संदेश चंद कोन लायक रिती सांगिल तसले आमगेले कोंकणी अकादमीचेची पूर्व अध्यक्ष जावन आशिल्ले एरिक ओझारियो मम्माक कर्नाटका कोंकणी साहित्य अकादमी तर्फेन हांव अनंतानंत धन्यवाद दिता तशीची कार्यक्रम पळयला तुमकाय एरिक मामान सांगिल प्रकार कोंकणी 10 पॉयंट ताणें सांगला उपास ह्या व्हिडिओंत तुम्ही मध्यंत पळयात त्या मध्यभागांत आस ते 10 एक अंश कसं अस की ते आमगेले जीवन अडवळसून घेतला रे आणि पुरे विषय येले आणि वपास विंगड कसले विषय सांगा म्हणणं कोंकणी उलोया कोंकणी बरोया कोंकणी वाडोया तशी कोंकणी फुलोया हे सांगताची ह्या कार्यक्रम हंगाची मुक्ताय करता पळयला सकड वीक्षकांक धन्यवाद नमस्कार देव बरे करू